नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत मांदेलीचं मालवणी पद्धतीत कालवण। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। ही मांदेली मच्छी आहे। ही स्वच्छ धुवून 10 मिनिटं मीठ लावून ठेवलं होतं आणि मीठ लावल्यानंतर आपण परत एकदा धुवून घेणार आहोत। अर्धा नारळ किसलेला, 7-8 बेडगी मिरच्या घेतल्या आहेत सुक्या, 4-5 त्रिफळ आणि मच्छीच्या कालवणाला छान सुगंध येतो आणि टेस्ट चांगली लागते। 2 मोठे चमचे धने, अर्धा इंच आलं, 10-12 लसणीच्या पाकळ्या, छोटा 1 कांदा, 5-7 लसणीच्या पाकळ्या फोडणीसाठी, 5-6 कोकम। मालवणी मच्छीच्या वाटणामध्ये टोमॅटो वापरला जात नाही, पण मी आज वाटणामध्ये हा टोमॅटो वापरणार आहे। टोमॅटोमुळे मच्छीच्या कालवणाला छान टेस्ट येते। सुक्या मिरच्या, त्रिफळ, धने हे आता आपण मिक्सरला पाणी न घालता फिरून घेणार आहोत। सुक्या मिरचीची चांगली पावडर झाली आहे। नुसत्या मिरच्या मिक्सरला फिरून घेतलं की वाटण चांगलं बारीक होतं। खोबरं, लसणीच्या पाकळ्या सालासकटच वापरायच्या, आलं, कांदा, 1 टोमॅटो। आता अर्धा ग्लास पाणी वापरायचं याच्यामध्ये आणि मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचं आहे। 1 चमचा तेल घातलं आहे। तेल तापलं आहे। लसूण फोडणीला टाकूया। लसणीच्या पाकळ्या सालासकटच टाकायच्या। हे मच्छीचं कालवण मी मातीच्या भांड्यामध्ये बनवते आहे। मच्छीचं कालवण मातीच्या भांड्यामध्ये चांगली टेस्ट येते त्या कालवणाला। कोथिंबीर घालूया। परतून घेऊया चांगली। कोथिंबीर फोडणीला घालायची, म्हणजे कुठच्या पण पदार्थाला टेस्ट चांगली येते। थोडीशी हळद, बारीक केलेलं वाटण, वाटणाचं पाणी घालूया। गॅस फुल केला आहे। चवीनुसार मीठ घालायचं आहे। दोन 3 मिनिटं झाली आहेत। कोकम घालूया। कोकम घातल्यानंतर 3 मिनिटं झाली आहेत। मांदेली घालून घेऊया। आता आपण मांदेलीच्या साराला चांगली उकळी देऊया। मच्छीच्या कालवणाला उकळी आली आहे। असंच आपण आता 1-2 मिनिटं अशी चांगली उकळी देणार आहोत। मच्छीच्या कालवणाला चांगली 2 मिनिटं उकळी दिली आहे। मच्छीचं कालवण चांगलं तयार झालं आहे। गॅस बंद करूया। मालवणी पद्धतीत मांदेलीचं कालवण बनून तयार आहे। यामध्ये मी त्रिफळ वापरलं आहे। त्रिफळामुळे कालवणाला छान टेस्ट येते। जर कोणाजवळ मिरच्या नसतील तर त्यावेळी लाल मिरची पावडर आणि धने वापरावी। अशा पद्धतीत ही मालवणी पद्धतीत मांदेलीचं सार करून बघा आणि मला कळवा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।